नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण मध्यंतरी फेसबुकवर कुक विथ ताई असा एक कॉन्टेस्ट केला होता आणि त्याच्या विजेत्या ठरलेल्या आहेत राजश्री ठाकूर देसाई आणि त्या खास कॅनडावरून आपल्याकडे आलेल्या आहे. तर राजश्री, तुझं स्वागत आहे. नमस्कार. आणि मला खूप आनंद झालाय की मी आज अर्चना बरोबर या स्टुडिओमध्ये आली आहे आणि माझ्यासाठी ही भाग्याची गोष्ट आहे, कारण आय एम हर बिग फॅन. थँक्यू व्हेरी आणि मच. ती खूप सुंदर खाद्य प्रवासाला तुम्हाला घेऊन जाते आणि पोटातून तिने तुमच्या हृदयात प्रवेश केला आहे. थँक्यू व्हेरी मच. आणि आज ती करणार आहे रंगबिरंगी चिरोटे. राजश्री, सुरुवात कशी करायची? इथे मी 1/2 किलो मैदा घेतलाय आणि त्याच्यात नेहमीप्रमाणे आपण जेव्हा पीठ भिजवतो तेव्हा एक चिमटीभर मीठ घालतो. आता या 1/2 किलो मैद्यामध्ये मी 2 टेबलस्पून मोहन घालून त्याचं पीठ भिजवून घेणार आहे. तर आता मी हे मोहन तापवायला ठेवते. तर आता हे तापलंय आणि आपण आता हे मोहन या मैद्यामध्ये घालणार आहोत. आता आपण हे चमच्याने मिक्स करतोय, पण थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हाताने ते चांगलं मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे ह्याच्यात काहीतरी टीप असेल ना ग? हो, टीप तर नक्कीच आहे ना. म्हणजे कसं की साधारणपणे आपण हा गोळा आहे हा हातात असा घट्ट घेतल्यानंतर तो एकत्र राहिला मुटका वळला गेला पाहिजे. ओके. म्हणजे आपल्याला कळतं की आपलं मोहन अगदी परफेक्ट पडलेलं आहे. आणि मग हे आपण अर्ध दूध आणि अर्ध पाणी घालून चांगलं मळून घेणार आहोत. पण मळताना साधारणपणे हे कणकेपेक्षा थोडंसं जास्त घट्ट मळायचं आणि हे मी हळूहळू घालूनच मळून घेणार आहे. आता या मळलेल्या पिठाचे मी 2 भाग करणार आहे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये 2 रंग घालायचे. एक हिरवा आणि एक केशरी अशा रंगांमध्ये आपण वेगवेगळी पिठं तयार करून घेणार आहोत. की ही रंगाची जी पावडर आहे त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालतोय आणि हा रंग असा तयार करून घेतोय आणि तो आपण आता हळूहळू या पिठामध्ये घालायचा आहे, एकदम घालायचा नाहीये. आणि ते थोडं थोडं मळून घेणार आहे मी. तयार करतानाच मी रंग का नाही घातला असे मला अनेक जण विचारतील, परंतु आपल्याला रंगाचा अंदाज येत नाही. त्यामुळे आपल्याला जेवढा रंग मिळवायचा आहे, ज्या रंगाचं आपल्याला पीठ करायचंय तसा रंग आपल्याला नंतर रंग घातल्यानंतरच लक्षात येऊ शकतं की पीठ त्या रंगाचं झालं. आणि मला वाटतं तो कलर इकडे तिकडे पण तो पसरत असेल ना? तो पसरतो आणि त्याच्याकरता आपल्याला कुटावंही लागतं पीठ. तर आपण हा जो बत्ता आहे त्याने ते हळूहळू कुटणारही आहोत आणि म्हणजे तो रंग सगळीकडे सारखा पसरतो. आणि मग नंतर आपण त्याच्यात परत थोडं थोडं हे रंगाचं मिश्रण असं घालणार आहोत. तर अशा प्रकारे हा केशरी गोळा मी तयार केलाय आणि तशाच प्रकारे मी आता हिरव्या रंगाचं पीठ तयार करून घेतेय. तर आता हे जे मळून झालेले गोळे आहेत ते 15 ते 20 मिनिटं मी ओल्या फडक्याखाली झाकून ठेवणार आहे. तर म्हणून मी हे घरून जे करून आणलेत हिरवा आणि केशरी या गोळ्यांचा मी आता वापर करणार आहे. तर आता हे जे केशरी पीठ आहे त्याचे मी साधारण फुलके बनवतो त्या आकाराचे छोटे गोळे करून घेणार आहे, कारण आपल्याला त्याच्या आता लाट्या लाटायचे. तसेच आपल्याला हिरव्या पिठाचे पण गोळे करायचे. हो, कर ना. एवढे छोटे तर चांगली हेल्प आहे मला. तुम्ही इथे बघत असाल की आपण इकडे तूप गरम करायला ठेवलेलं आहे, कारण आपल्याला चिरोटे नंतर तळून घ्यायचे. तर मी हा थोडासा मैदा इथे वापरतेय आणि त्याची फुलक्या एवढी पोळी ही इथे लाटून घेते. तर साठा हा अतिशय महत्वाचा आहे चिरोट्याच्या दृष्टीने, कारण चिरोट्याचे जे पापुद्रे सुटतात तर त्याच्यात ह्या साठ्याचाच कार्यभाग जास्त महत्वाचा आहे. अच्छा. तर हा साठा आहे म्हणजे ह्याच्यात वितळवलेलं तूप आहे आणि त्याच्यात आपण कॉर्नफ्लोअर घालून या कन्सिस्टन्सीचा साठा साधारणपणे तयार केलाय. ही घट्ट पेस्ट आहे आणि ती पेस्ट आपल्याला प्रत्येक पोळीला लावायची आहे. साधारणतः 2 टेबलस्पून तूप मी इथे वितळवून घेतलंय आणि त्याच्यामध्ये साधारणतः एवढी पेस्ट होईल इतपत 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आपण घातलेला आहे आणि एकदम स्मूथ आहे. कुठेही त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची गुठळी नाहीये. आणि ह्या 2 पोळ्या झाल्यानंतर मी त्या एकमेकांना हा साठा लावून चिकटवणार आहे. तर अशा प्रकारे दोन्ही रंगांच्या पोळ्या मी आता तयार करून घेणार आहे. तर हा साठा मात्र सगळीकडे असा व्यवस्थित पसरला पाहिजे आणि तिने पूर्ण पोळी कव्हर व्हायची. तर आता मी ही दुसरी पोळी ह्याच्यावरती ठेवणार आहे आणि ती एकमेकांना अशी चिकटते त्या साठ्यामुळे. आणि हे मी बाजूला ठेवणार आहे थोडा वेळ. अच्छा, म्हणजे लगेच लाटायचं नाही, कारण ती आता मऊ झाली ना सगळी लावल्यानंतर, तर ती थोडी सेट झाली पाहिजे. तर त्याचप्रमाणे मी आता हिरव्या पोळीला ही तिसरी पोळी लावून घेते आणि ती तुम्हाला थोडीशी ऍडजस्ट करावीच लागते, कारण आपण अगदी सारख्या मापाच्या पोळ्या लाटल्या जात नाही. तर आता ह्या ज्या 3 पोळ्या आपण एकत्र लावल्या आहेत त्याची मी एक मोठी पोळी लाटून घेणार आहे आणि त्याला मग मी तो साठा लावणार आहे. तू गोल नाही करत आहेस? नाही, गोल नाही करायची, कारण त्याचा आपला एक छानसा रोल करायचा. अच्छा. आणि तो रोल दुसऱ्या पोळीमध्ये आपल्याला मध्ये बसवून त्याचा परत रोल करायचा आणि त्याला आता मी हा साठा परत लावते. आणि तुम्हाला साठा जर अगदी घट्ट वाटायला लागला तर त्याच्यामध्ये थोडंसं तूप घाला, गरम तूप घालायचं म्हणजे मग तो थोडासा लगेच पसराला पटकन मदत होते. तर मी आता रोल करायला
सुरुवात करते. आणि केशरी रंगाचा रोल आधी करण्याचं कारण असं आहे की आपल्याला चिरोट्याच्या मध्यभागी केशरी रंग हवाय आणि शेवटचा जो भाग आहे त्याला व्यवस्थितपणे इथे साठा लावा, म्हणजे हा असा इकडे घट्ट चिकटून राहील. आणि अशा प्रकारे आपला रोल तयार झालेला आहे. तर ह्याचप्रमाणे मी आता हिरवी पोळी इथे लाटून घेणार आहे, तशीच लांबडी थोडीशी रुंद करणार आहे मी त्याच्यापेक्षा, थोडीशी त्याच्यापेक्षा, कारण तो रोल त्याच्यामध्ये आपल्याला बसवायचा आहे मध्ये. तर अशा प्रकारे आपण हा केशरी जो रोल आहे तो ह्या हिरव्या पोळीवर ठेवणार आहोत आणि मग आपण हा पूर्ण ह्याचा एक रोल करून घेणार आहोत आणि हा असा घट्ट वळून घ्यायचा आहे आणि शेवटचं जे टोक आहे ते आपल्याला व्यवस्थितपणे चिकटवायचं आहे. तर त्यामुळे त्याला मी इथे साठा लावतेय आणि तो असा इथे चिकटवते. तर अशा प्रकारे हा आपला चिरोट्यांचा रोल तयार झालाय आणि तोही आपल्याला एक 5 ते 10 मिनिटं सेटल व्हायला इकडे ठेवून द्यायचा आहे. त्याला आपण थोड्याशा दमट फडक्यामध्ये असं झाकून ठेवायचंय, म्हणजे ते पीठ वाळता कामा नये, नाहीतर ते लाटताना त्याला तडे जातात. तर आपण हा आता जो रोल करून ठेवलाय तर त्याचे आपण छोटे छोटे गोळे कट करून घेणार आहोत. चालेल. शेवटचं जे टोक असतं हे आपण काढून वगळून ठेवूया, कारण इथे सगळे कलर आपल्याला पूर्णपणे येणार नाही. बरोबर. तर हा जो रोल आहे तो आपण आता छोट्या छोट्या लाट्यांमध्ये कट करूया. आणि हे जे कापलेले जे आपले गोळे आहेत ते आपल्याला असे उभे ठेवून द्यायचे एक 5 मिनिटाकरता, म्हणजे ते चांगले सेट होतील. तर मी ही पहिली लाटी घेतेय आणि ती आपल्याला उभीच ठेवून लाटायची, कारण हे जे लेयर्स आहेत हे वरती आले पाहिजे. हलक्या हाताने तुम्हाला दिसेल की केशरी सेंटर आलंय आणि बाजूने हिरवी त्याला किनार आली. आणि हा आता इतपतच जाड ठेवायचा आहे, खूप पापडासारखा पातळ करायचा नाही, नाहीतर चिरोटा फुलत नाही. तर मी आता हे सगळे लाटून घेते. तर अशा प्रकारे आपले सगळे चिरोटे लाटून झाले आणि त्यालाही आपण थोडा वेळ असं दमट फडक्यामध्ये झाकून ठेवणार आहोत, एक 5 ते 10 मिनिटं. तर आपल्याला चिरोटा हा असा हलक्या हाताने आतमध्ये सोडायचा आहे आणि त्याच्यावरती हे थोडंसं तूप उडवायचंय. आपल्याला तूप आपल्याला तापवून घ्यायचंय आणि नंतर ते थोडंसं मध्यम आचेवरती कॉन्स्टंट ठेवायचं आणि तळून घ्यायचं. तळताना मात्र तुम्ही पूर्ण लक्ष तळण्यावरच द्यायचंय, कारण त्याचे पापुद्रे सुटले पाहिजेत. आता हा परतवून आपण थोडासा परत तळणार आहोत. अच्छा, परत म्हणजे थोडंसं तूप सोडवायचं त्याच्यावरती आणि तो तुम्हाला झाऱ्याला असा हळूहळू कडक लागायला लागतो. बरोबर. की तो कडक झाल्यानंतरच आपल्याला पूर्णपणे बाहेर काढायचा आहे. तो कच्चा राहता कामा नये, मधून पूर्णपणे आतपर्यंत तळला गेला पाहिजे. काढताना मात्र आपल्याला पूर्णपणे त्याचं तूप असं निथळवायचंय आणि मगच तो काढायचा आहे. निथळवायची जी तुमची स्टेप आहे ती तुम्ही अजिबात अवॉइड करू नका, नाहीतर ते खायला खूप तुपकट लागतात. आणि मग नंतर टिश्यू पेपरवरती तुम्ही ते ठेवून घ्या, म्हणजे ते तूप सगळं टिश्यू पेपरला शोषलं जाईल. आणि तो अगदी असा फ्लेकी दिसतोय तुम्हाला, कारण तो अगदी क्रिस्पी झालेला आहे. तर अशा प्रकारे मी आता सगळे चिरोटे हळूहळू तळून घेते. तर अशा प्रकारे आपले सगळे चिरोटे तळून झालेले आहेत. आणि ही पिठी साखर आहे ती आपण त्याच्यावरती अशी पसरवायची आहे, कारण ती त्यातल्या लेयर्समध्ये आतपर्यंत मुरते आणि मग ते चिरोटे अतिशय सुंदर लागतात. तुम्हाला चिरोटे पक्वान्न म्हणून जर हवा असेल तर तुम्ही साखरेच्या ऐवजी पाकाचा वापर करू शकता. साधारण गुलाबजामच्या कन्सिस्टन्सीचा पाक करायचा आणि मग त्याच्यामध्ये आयदर पाकात बुडवा, म्हणजे अगदी पक्के गोड खाणारे असाल तर, किंवा मग तुम्ही पाक असा चमच्याने वरती ओतू शकता. तर असे आपले चिरोटे रेडी. राजश्री, खूप सुंदर झाले चिरोटे. पण मला एक सांग की तू कुठे शिकलीस हे सगळं? चिरोटे मी माझ्या आईकडनं शिकले. अरे वा. आणि ती उत्तम चिरोटे बनवत असे. तुझी आई आली आहे ना तुझ्या बरोबर इकडे? माझ्या बरोबर आली आहे ती. चल आपण त्यांना घेऊन येऊया. नक्की. चल. रुचकर मेजवानीमध्ये आईंचं स्वागत आहे. राजश्री, तू सांग जरा मला त्यांच्याबद्दल. माझ्या आईने साधारणतः 80च्या दशकामध्ये 20 वर्ष जवळजवळ पार्ल्यामध्ये चिरोट्यांचा मोठ्या प्रमाणावर बिझनेस केला आणि पार्ल्यातलं जे सुप्रसिद्ध विजय स्टोअर्स आहे त्यांच्याकडे तिचे चिरोटे कायम विकायला असत. जेव्हा माझी पार्ल्यातली मावशी माझ्याकडे यायची ना, ती स्पेशली ती चिरोटे घेऊन यायची आणि ते विजय स्टोअरचे तेवढं माहिती असायचं, पण हे तुझ्या आईने केलेलं हे मला आज कळलं. त्यामागचा हात तिचा होता. एकदम सुरुवातीला मी पापड सुरू केलं विकायला, घरोघरी जाऊन विकायची. आणखीन थोड्या दिवसांनी मी चकली सुरू केली. अरे वा. आणि मग मी
हळूहळू एक बाई जमली, दुसरी, तिसरी, 12 बायका माझ्याकडे होत्या कामाला. चिरोटे आणि पुरणपोळी, आणखीन महाशिवरात्री येते तेव्हा राजगिरा लाडू आम्ही घरी बनवायचो. 8,000 लाडू आम्ही पुरवायचो विजय स्टोरला. आणि मी तेवढी शिकलेले नाही, पण अंदाजाने मला आवड आहे करायची म्हणून मी सगळं केलं. म्हणजे तुम्ही खरं सांगू का आई, तुम्ही साक्षात अन्नपूर्णा. थँक्यू. आता मी आईला आणि अर्चना ताईंना चिरोटा चवीला देणार आहे. असं झालंय ना की तो असं तोंडात घातल्याबरोबर ना असा मस्तपैकी वितळतोय. अप्रतिम चिरोटा झालाय, जसं मी करायची तसं. म्हणजे चला, तुला राजेश्री पोच पावती मिळालेली आहे. मी तर दिलेलीच आहे, सुंदरच झालाय, प्रश्नच नाही. पण साक्षात आईने दिलं म्हटल्यावर प्रश्नच नाही ना. म्हणजे आई करायची तो चिरोटा, तो सेम टू सेम झालेला आहे. एक्झॅक्टली. आणि तिच्याकडनं आणि तुमच्याकडनं मला अभिप्राय मिळाल्यानंतर मला आता आणखीन काहीच नको. मुख्य अभिप्राय आईचा आहे. राजेश्री आणि आई आमचा जो कॉन्टेस्ट होता कुक विथ ताई, तर त्याच्यामध्ये जी तुम्ही रेसिपी केली ती आम्हाला खूप आवडलेली आहे आणि त्यासाठी तुम्हाला आमच्याकडनं एक मस्त बक्षीस आहे. थँक्यू अर्चना. थँक्यू अर्चना. मला फार बरं वाटलं. अर्चना ताई, तुमचे कॅनडामध्ये खूप खूप चाहते आहेत आणि तुमची रुचकर मेजवानी अगदी आवर्जून पाहिली जाते. तुम्ही नक्की एकदा कॅनडाला आणि कॅल्गरीला आवर्जून भेट द्या. आपली भरपूर मराठी माणसं तिथे आहेत आणि ते तुमची अगदी आवर्जून वाट बघतायत. आणि मी सगळ्यांना अशी विनंती करते की तुम्ही रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.